Good afternoon, student. Last year we had studied history of drama. In this year, for our syllabus, there is history of novel. Section 4.1 History of novel, page 173. Dear student, in this write-up, the origin of the novel, its progress, its authors, the different types of novels, and the various elements of the novel have been discussed in brief. The 18th century has gifted English literature to entirely new forms which are without any traces in the ancient classical heritage. One of those was the periodical essay and the other was novel. Both of these forms, especially novel, caught the spirit of the 18th century as the age of intellectual, sentimental and realistic plane and tried to instruct the readers which would help them to a more purposeful and virtuous life. Since the time of its origin, novel has been gaining popularity and growing gradually. Today it is recognized as the most dominant literary genre. विद्यार्थी मित्रो, 18व्या शतकाने इंग्रजी साहित्याच्या प्राचीन अभिजात संस्कृतीत अस्तित्वात नसलेल्या साहित्याच्या दोन पूर्णपणे नवीन प्रकारांची देणगी दिली आहे. पहिला प्रकार द पिरियडिकल एसे, त्याला आपण नियतकालिक निबंध म्हणतो, आणि दुसरा कादंबरी नॉवल. या दोन्हीपैकी कादंबरी या प्रकाराने त्याच्या उत्पत्तीच्या काळापासून सातत्याने लोकप्रियता मिळवली आणि आजही सर्वात प्रचलित साहित्यिक शैली म्हणून ती ओळखली जाते. टुडे इट इज रेकग्नाइज्ड ॲज द मोस्ट डॉमिनंट लिटररी जेनर नॉवेल. अ नॉवेल इज अ रिलेटिव्हली लॉंग नॅरेटिव्ह फिक्शन. नॉवेल म्हणजे कादंबरी ही एक तुलनेने दीर्घकथा असते. नॉवेल इज रिलेटिव्हली लॉंग नॅरेटिव्ह फिक्शन which describes intimate human experiences normally in a prose form. प्रोज फॉर्ममध्ये ह्युमन एक्सपिरियन्सेस त्याच्यामध्ये डिस्क्राईब केलेले असतात. द प्रेझेंट इंग्लिश वर्ड नॉवेल इज डिराइव्ड फ्रॉम द इटालियन नॉवेला मिनिंग न्यू. आता आपण नॉवेल हा जो शब्द घेतो तो इटालियन नॉवेला या शब्दापासून आलेला आहे आणि त्याचं मिनिंग न्यू असं होतं, म्हणजे नवीन. A novel narrates a story, embellishing it with more detail of time, place, nature, people and their minds. Embellishing means decorating, सुशोभित करणे. Their gestures and activities. It creates the picture of society of that time. Novel makes life easier to understand than in drama and poetry. जे नाटक किंवा कविता यापेक्षा मानवी जीवन समजून घेण्यासाठी नॉवेल हे अतिशय सोपं असं साहित्य प्रकार आहे. इन मॉडर्न एरा नॉवेल हॅज अडॉप्टेड लिटररी प्रोज. आणि आत्ताच्या काळामध्ये मॉडर्न एरामध्ये त्याला लिटररी प्रोज असंही म्हटलं जातं. ॲडॉप्टेड मीन्स फॉलोड, अंगीकारले. तर मित्र, नॉवेल म्हणजे काय, तर ती एक तुलनेने दीर्घ अशी कथा असते, नॅरेटिव्ह असते, लॉंग नॅरेटिव्ह फिक्शन. त्याच्यामध्ये स्थळ, काळ, वेळ, निसर्ग, लोक, त्यांचे विचार, त्यांच्या कृती, समाज यांच्या वर्णनातून ही जी कथा आहे ती फुलवलेली जाते. नाटक आणि कवितेपेक्षा कादंबरीतून आयुष्य समजण्यासाठी सोपं जातं. Next paragraph. The novel as a literary genre has a history of about 2000 years. एक साहित्य प्रकार म्हणून कादंबरीला जवळजवळ 2000 वर्षाचा इतिहास आहे. 2000 years. Among the early precursor, something that happened or existed before another thing. पूर्वी घडलेली किंवा अस्तित्वात असलेली एखादी गोष्ट, त्याला प्रिकर्सर्स म्हटलं जातं. अमंग द अर्ली प्रिकर्सर्स ऑफ नॉवेल
A collection of tales known as Greek romances dating from the 2nd to the 6th century may top the list. आणि मग सुरुवातीच्या 2ऱ्या ते 6व्या शतकापर्यंत जे ग्रीक रोमान्सेस होते त्याच्यामध्ये आपल्याला या साहित्याचा काही भाग पाहायला मिळतो. Among the early precursors of novel, a collection of tales known as Greek romances dating from the 2nd to the 6th century may top the list. आणि या लिस्टमध्ये ते टॉपला जातात ग्रीक रोमान्सेस. त्याच्यामध्ये काय होतं तर दीज इमॅजिनेटिव्ह काल्पनिक दीज इमॅजिनेटिव्ह अँड डिलाइटफुल स्टोरीज ऑफ आयडियल लव्ह एक आदर्श प्रेमाची त्या कथा होत्या. आयडियल लव्ह अँड मार्वलस ॲडव्हेंचर्स profoundly affected profoundly means deeply खोलवर that adventures profoundly affected the creative writing of the next 1000 years. म्हणजे 1000 वर्ष त्याचा प्रभाव या आयडियल लव किंवा मार्वलस ॲडव्हेंचर्स जे आहे त्याचा एक खोलवर असा प्रभाव प्रोफाऊंडली मीन्स डीपली खोलवर प्रभाव साहित्यावरती पडलेला 1000 वर्ष त्याचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. Though novel in the modern era usually makes use of a literary prose, the earlier threads of the genre can be found in Virgil's Eclogues or Marlowe's Morte Arthur or Geoffrey Chaucer's The Canterbury Tale. तर मॉडर्न एरामध्ये जरी हे नॉवल लिटररी प्रोज म्हणून आपण त्याच्याकडे पाहत असलो तरीसुद्धा त्याचे काही अर्ली जे काही इनर्स आहेत लिटररी प्रोज द अर्लियर थ्रेड्स ऑफ द जीनर त्या साहित्य प्रकाराचे काही सुरुवातीचे जे थ्रेड्स आहेत ते आपल्याला कुठं पाहायला मिळतात. इट कॅन बी फाउंड इन व्हर्जिल्स इक्लॉग्स हे साहित्य आहे व्हर्जिल्स इक्लॉग्स म्हणून किंवा मार्लोज मॉर्टेडी ऑर्थर किंवा जेफ्री चॉसर्स यांचं ते कॅन्टरबरी टेल हे जे लिखाण आहे त्याच्यामध्ये आपल्याला त्याचे काही अर्ली थ्रेड्स पाहायला मिळतात. आता मग मुरासाकी शिकिबूज द टेल ऑफ जेंजी 1010 1010च्या काळामध्ये लिहिलं गेलेलं मुरासाकी शिकिबू यांचं टेल ऑफ जेंजी म्हणून जे लिखाण आहे दॅट हॅज बीन डिस्क्राईब्ड ॲज द वर्ल्ड्स फर्स्ट नॉव्हेल. जगातलं एक पहिली कादंबरी म्हणून मुरासाकी शिकिबू यांची टेल ऑफ जेंजी. लक्षात ठेवा मुरासाकी शिकिबूज टेल ऑफ जेंजी 1010 त्यामध्ये लिहिलेलं त्या काळामध्ये हॅज बीन डिस्क्राईब्ड ॲज द वर्ल्ड्स फर्स्ट नॉव्हेल. द युरोपियन नॉव्हेल इज ऑफन सेड टू बिगिन विथ डॉन किक्झोट बाय स्पॅनिश रायटर मिग्युल डी कॅर्वेंटीज विच वॉज पब्लिश्ड इन 2 parts बिटवीन 1605 to 1615 in the 18th century. In the 18th century, the appearance of newspaper and magazines attracted a large number of readers from the middle class. These new readers had little interest in romances and tragedies, which were appreciated by the upper class. The need for a new type of literature arose that would express new ideas of the 18th century. The 18th century new literature was characterized by the spirit of realism and denial of romantic features like enthusiasm, passion and imagination. 18व्या शतकात वर्तमानपत्रे आणि मासिके अस्तित्वात आल्यानंतर मध्यमवर्गीय वाचक मोठ्या संख्येने त्याकडे आकर्षित झाला. या नव्या वाचकांना उच्च वर्गाप्रमाणे प्रणय आणि शोकांतिकामध्ये फारसा रस नव्हता. नवीन कल्पना मांडणाऱ्या सामान्य जनतेच्या दैनंदिन जीवनाचे समस्यांचे वास्तववादी चित्र उभे करणाऱ्या साहित्याची निर्मिती होण्यास सुरुवात झाली होती आणि त्याला मानाचे स्थान प्राप्त झालं होतं ते म्हणजे नॉवेलमधून. म्हणजेच कादंबरी हा मध्यम आणि निम्न वर्गाच्या आकांक्षा उत्कट इच्छा व्यक्त करण्यासाठी निर्माण झालेला प्रकार आहे असं म्हणता येईल. यंत्राचा अधिक प्रसार आणि वापर झाल्यामुळे सुशिक्षित मध्यम वर्गाला पुस्तके वाचण्यासाठी आणि चर्चेसाठी वेळ मिळू लागला. नाटक आणि कविता ही दोन्ही साहित्यिक रूपे नष्ट होत चालली आणि त्यांची काही वैशिष्ट्ये कादंबरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात म्हणजे ड्रामाची आणि कवितेची. असा तो एकत्रित मिलाप आपल्याला कादंबरीमध्ये पाहायला मिळतो आणि म्हणून कादंबरी या नव्या शैलीने 18व्या शतकापासून पुढे सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक आणि वैज्ञानिक घडामोडींना स्वतःमध्ये सहजपणे सामावून घेतलेलं आहे. The 18th century new literature was characterized by the spirit of realism and denial of the
romantic features like enthusiasm, passion, and imagination. The foreground for the novel was prepared by all these factors after 1740. Novel originated as the literary form in England. तसा या कादंबरीचा उगम हा इंग्लंडमध्ये आहे. Increase in trade and commerce along with the industrial revolution had given rise to the middle class. A class of people had emerged to occupy the elite status. The realistic picture of everyday life and problems of common people depicted in the novels appealed to the newly educated class. जो नव्याने शिक्षित झालेला वर्ग होता त्याला त्यांच्या दैनंदिन समस्या आणि त्यांच्या सर्वसामान्य वास्तवाचं चित्र, त्यांच्या जीवनाचं चित्र कादंबरीमध्ये पाहायला मिळालं आणि म्हणून त्याला ते कादंबरी हा प्रकार जास्त अपील झालेला आहे. द न्यूली एज्युकेटेड क्लास अँड वॉज रिगार्डेड बाय देम ॲज रिस्पेक्टेबल रीडिंग मटेरियल. Next page, page number 174. Novel as a form appears to have been designed for both voice the aspirations of the middle and lower classes and meet their longings. The spirit of machines could provide a time to educated middle class for reading and discussion. जसा यंत्राचा शोध लागला तसतसं मानवाचं त्याचं स्वतःचं काम हे कमी वेळेमध्ये होऊ लागलं आणि त्याच्या दैनंदिन जीवनाच्या कामामधून त्याला यंत्राच्या उगमामुळं त्याला काही वेळ त्याच्या जीवनातील त्याच्या दिवसातील त्याला वाचनासाठी मिळू लागला. द स्पिरिट ऑफ मशीन्स कुड प्रोव्हाइड अ टाईम टू द एज्युकेटेड मिडल क्लास फॉर रीडिंग अँड डिस्कशन अबाउट बुक्स. आणि मग त्यांची चर्चा ही पुस्तकांवरती होऊ लागली. ड्रामा अँड पोएट्री वेअर द टू लिटररी फॉर्म दॅट वेअर फॅडिंग अवे. आणि मग कादंबरीचा जसा उदय होत गेला तसा नाटक आणि कविता हा प्रकार थोडंसं लुप्त होत गेला. नॉवेल वॉज अ कॉम्बिनेशन ऑफ सम फीचर्स ऑफ देम. आणि मग कादंबरीमध्ये आपल्याला काही नाटकाचे आणि कवितेचेही त्यातलंही काही फीचर्स आपल्याला पाहायला मिळतात, त्याची वैशिष्ट्ये त्यामध्ये पाहायला मिळतात. इट हॅज द प्रॉमिनंट फॉर्म इन द 18th century अँड ऑनवर्ड्स टू द एनकम्पास द सोशल, पॉलिटिकल, कल्चरल हॅपनिंग्स अँड सायंटिफिक प्रोग्रेस. आणि मग या 18व्या शतकापासून पुढे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक घडामोडींना या नॉवेलनं स्वतःमध्ये सामावून घेतलेलं आपल्याला दिसून येतं. मग आता याच्यामध्ये सुरुवातीच्या काही कादंबऱ्या असतील त्या कोणत्या आहेत, त्या कोणत्या ऑथरनी लिहिलेल्या आहेत, त्यानंतर त्याच्यामध्ये कादंबरीमध्ये कसा विकास होत गेला, त्याची प्रगती कशी होत गेली आणि मग त्यामध्ये अगदी वुमेन नॉव्हलिस्टचे कॉन्ट्रीब्युशन कशा पद्धतीनं आहे ते आपल्याला या ठिकाणी थोडंसं जाणून घ्यायचं आहे. बघा, द पिलग्रिम्स प्रोग्रेस बाय जॉन बनियन 1678. 1678मध्ये पिलग्रिम्स प्रोग्रेस ही कादंबरी आहे जॉन बनियन यांची. किंवा ओरोनोको बाय ॲफ्रा बेन 1688 initiated the plenteous and colorful tradition of English novel and was followed by Daniel Defoe. मग या जॉन बनियन यांच्या पिलग्रिम्स प्रोग्रेस असेल किंवा ओरुनोको हे ॲफ्रा बेन यांचं 1688मध्ये लिहिलेलं लिखाण असेल, त्याला फॉलोड कुणी केलं तर डॅनियल डिफोनी पुढे रॉबिन्सन क्रूज किंवा माल फ्लँडर्स किंवा जॉनाथन स्विफ्ट यांचं गुलिवर्स ट्रॅव्हल्स एक फेमस असं सटायर आहे ते नंतर लिहिलं गेलं. अदर मेजर नॉव्हलिस्ट ऑफ 18th century. आणि मग 18व्या शतकामधले पुढे काही मेजर जे ऑथर्स आहेत, नॉव्हलिस्ट आहेत, त्याच्यामध्ये सॅम्युअल रिचर्डसन त्यांनी लिहिलेलं पामेला किंवा त्याला व्हर्च्यू रिवॉर्डेड असं म्हटलं जातं किंवा क्लॅरिसा, हे दिस बोथ आर इपिस्टलरी नॉव्हल, हे दोन्ही इपिस्टलरी नॉव्हेल आहेत. हेनरी फिल्डिंग, लॉरेन्स स्टर्न अँड टेबिया स्मॉलेट हेही पुढं आहेत. द ट्रॅडिशन वॉज एनरिच्ड बाय मेनी अदर स्टॉलवर्ड नॉव्हलिस्ट. स्टॉलवर्ड बघा, स्टॉलवर्ड याचा अर्थ अ पर्सन हू हॅज अचिव्ड ग्रेट रिकग्निशन अँड ॲप्रिसिएशन. याचा अर्थ इथं जाणकार, थोर जाणकार किंवा व्यक्तिमत्व असा त्याचा अर्थ होतो स्टॉलवर्ड. द ट्रॅडिशन वॉज एनरिच्ड बाय मेनी अदर स्टॉलवर्ड नॉव्हलिस्ट सच ॲज चार्ल्स डिकन्स. आणि मग ही जी ट्रॅडिशन आहे कादंबरीची ती पुढं काही थोर किंवा व्यक्तिमत्वांनी, जाणकार व्यक्तिमत्वांनी या कादंबरीचा विकास केलेला आहे. त्याच्यामध्ये चार्ल्स डिकन्स आहेत, वॉल्टर स्कॉट, नॅथनिल हॅथॉन, हॉरेस वॉलपोल, थॉमस हार्डी, विलिकी कॉलिन्स, H.G. वेल्स. तर बघा विद्यार्थ्यांनो, ही नावं तुम्ही लक्षात ठेवायची आहेत. मी सुरुवातीला सांगितलं की जॉन बनियनचं पिलग्रिम प्रोग्रेस आहे, ॲफ्रा बेन यांचं ओरोनोको आहे,
ती ट्रॅडिशन पुढं डॅनियल डिपो यांनी रॉबिन्सन क्रूज किंवा मॉल फ्लँडर्स लिहिलेलं आहे. जोनाथन स्विफ्ट यांचं महत्त्वाचं म्हणजे गुलियस ट्रॅव्हल एक फेमस सटायर आहे. त्याच्यानंतर अदर मेजर नॉवेलिस्ट आहेत 18व्या शतकामधले, त्याच्यामध्ये सॅम्युअल रिचर्डसन यांचं पामेला आहे किंवा हेनरी फिल्डिंग आहे, लॉरेन्स टर्न आहेत, टॅबी स्मॉलेट आहेत. द ट्रॅडिशन वॉज एनरिच्ड बाय मेनी अदर स्टॉलवर्ट नॉवेलिस्ट सच ॲज चार्ल्स डिकन्स, वॉल्टर स्कॉट, नॅथनिल हॅथॉन, हॉरेस वॉलपोल, थॉमस हार्डी, विलिकी कॉलिन्स अँड H.G. वेल्स. हे झाले 18व्या शतकामधले. द 20th century इज मार्क्ड बाय द मॉडर्न टॉपिक्स अँड इनोव्हेटिव्ह स्टाईल्स. आणि मग 20व्या शतकामध्ये नव्या कादंबरीच्या विस्तृत दृष्टिकोनातून राजकीय, सामाजिक आणि मानसशास्त्रीय असे विषय त्याच्यामध्ये हाताळले गेलेले आपल्याला दिसून येतात. द 20th century इज मार्क्ड बाय द मॉडर्न टॉपिक्स अँड इनोव्हेटिव्ह स्टाईल्स. काही नाविन्यपूर्व शैली त्यामध्ये वापरल्या गेल्या, अँड टेक्निक्स काही तंत्र वापरली गेली, अँड वायडन्ड अँगल्स ऑफ द व्ह्यूज बाय द नॉवेलिस्ट लाईक E.M. फॉस्टर. मग ते 20व्या शतकामध्ये जे कादंबरीकार होऊन गेले त्याच्यामध्ये E.M. फॉस्टर, जेम्स जॉयसी, जोसेफ कॉन्रॅड, हेनरी जेम्स, जॉर्ज ऑरवेल, ग्रॅहम ग्रीन, D.H. लॉरेन्स, विलियम गोल्डिंग, अँटनी बर्गीज हे लेखक आपल्याला कादंबरीकार पाहायला मिळतात. They widened the circumference of the genre by writing political, social, psychological and other modern issues in their novels. आणि मग हे जे 20व्या शतकामध्ये जे काही कादंबरिका आहेत मी सांगितलं त्या पद्धतीनं E.M. फॉस्टर आहेत, जेम्स जॉयसी आहेत, जोसेफ कॉन्रॅड, हेनरी जेम्स, जॉर्ज ऑरवेल, ग्रॅहम ग्रीन, D.H. लॉरेन्स, विलियम गोल्डिंग अँड अँटनी बर्ग्स. दीज नॉवेलिस्ट वायडन्ड द सर्कम्प्रस. मग या कादंबरीचा जो काही सर्कम्प्रस आहे त्याचा जो परिघ आहे तो विस्तारण्याचं काम या लेखकांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काही इनोव्हेटिव्ह स्टाईल्स आणलेले आहेत, काही नवी तंत्र त्यांनी कादंबरी वापरलेली आहे कादंबरीमध्ये. अँड दे वायडन्ड द सर्कम्प्रस ऑफ द जीनर बाय रायटिंग. मग त्यांनी काय काय लिहिलं? पॉलिटिकल, सोशल, सायकॉलॉजिकल अँड अदर मॉडर्न इश्यूज. त्यांनी काही सामाजिक, राजकीय आणि मानसशास्त्रीय विषय घेऊन कादंबऱ्या लिहिलेल्या आपल्याला दिसून येतात. देर आर इमिग्रंट ऑथर्स. त्याच्यामध्ये काही इमिग्रंट ऑथर्स आहेत, काही नवीन ऑथर्स आहेत. त्याच्यामध्ये भारताचे सलमान रश्दी असतील किंवा त्रिनिदादचे फियस नेपोल असतील, जपानचे कॅझू इशिगोरा असतील आणि असे आणखी मेनी ऑदर्स काही रायटर्स आपल्याला दिसून येतात. आता मग याच्यामध्ये या नॉवेलमध्ये फक्त पुरुष कादंबरीकारच आहेत का? तर नाही, तर याच्यामध्ये काही वुमन नॉवेलिस्ट आहेत की ज्यांनी कादंबरीच्या विकासामध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. तर बघा, द कॉन्ट्रीब्युशन ऑफ वुमेन नॉवेलिस्ट टू धिस ग्रेट पेजंट कॅनॉट बी निग्लेक्टेड. आणि त्यांना आपण दुर्लक्षित करून चालत नाही. द नॉवेल ऑफ मॅनर्स एव्हेलिना बाय फ्रान्सिस बर्नी, गथिक नॉवेल बाय ॲन रॅडक्लिफ, अ नॉवेल बेस्ड ऑन सायन्स ऑफ द एज, फ्रँकेनस्टीन बाय मेरी शेली आर लँडमार्क नॉवेल्स. ही काही महत्त्वाची कादंबरी आहे. जेन ऑस्टिन हॅज बीन रुलिंग ओव्हर द माइंड ऑफ द पीपल थ्रू हर नॉवेल. जेन ऑस्टिन यांनी काही नॉवेल लिहिलेले आहेत. ब्रॉन्टी सिस्टर्स आहेत, त्याच्यामध्ये एमिली ब्रॉन्टी आहेत किंवा चार्लोटी ब्रॉन्टी आहेत. दे हॅव क्रिएटेड बोथ सिस्टर्स, दे हॅव क्रिएटेड देअर ओन प्लेस. आणि त्यांनी स्वतः जसं स्थान निर्माण केलं, रायटिंग देअर इनकम्पॅरेबल वर्क्स. द ऑथरिंग हाईट्स हे त्यांचं लिखाण कादंबरी आहे. द ऑथरिंग हाईट्स. जेन ॲरी हे लिखाण आहे. मेरी ॲन इव्हान्स एलियास जॉर्ज इलियट. मेरी ॲन इव्हान्स जे आहेत त्यांना जॉर्ज इलियट असं म्हटलं जातं. मेरी ॲन इव्हान्स एलियास जॉर्ज इलियट. सी रोट द नॉवेल्स रिफ्लेक्टिंग सायकोलॉजिकल इन्साइट्स. आणि त्यांनी काही मानसशास्त्रीय कादंबऱ्या लिहिल्या जॉर्ज इलियट यांनी. त्यानंतर व्हर्जिनिया वुल्फ इज द पायोनियर ऑफ द स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस टेक्निक इन इंग्लिश नॉवेल. आणि मग इंग्रजी कादंबरीमध्ये स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस ही जी टेक्निक आहे ती व्हर्जिनिया वुल्फ या वुमन कादंबरीकारानं आणली असंही आपल्याला दिसून येतं. अगता ख्रिस्ती क्रिएटेड हर ओन प्लेस बाय रायटिंग मेनी नॉवेल्स बेस्ड ऑन क्राईम. बघा, म्हणजे या ज्या वुमेन नॉवेलिस्ट आहेत त्यांची तुम्ही नावं लक्षात
ठेवायला हवीत. ॲन रॅडक्लिफ आहेत, फ्रान्सिस बर्नी आहेत, मेरी शेली आहेत, जॉन ऑस्टिन आहेत, ब्रॉन्टी सिस्टर्स आहेत, एमिली ब्रॉन्टे आणि चार्लोटी ब्रॉन्टे, किंवा जॉर्ज इलियट, त्याला त्यांचं नाव मेरी ॲन इव्हान्स आहे, त्यांना जॉर्ज इलियट या नावानं ओळखलं जातं. त्यांनी काही सायकॉलॉजिकल नॉवेल लिहिली आहेत. व्हर्जिनिया वुल्फ इज द पायोनियर ऑफ द स्ट्रीम ऑफ कॉन्शियसनेस टेक्निक इन इंग्लिश नॉवेल. अगता ख्रिस्ती क्रिएटेड हर ओन प्लेस by writing many novels based on crime. Hercule Poirot and Miss Marple are the evergreen detective created by her. Harper Lee, Margaret Atwood, Toni Morrison, Alice Walker have elevated the tradition further to prosperity. आणि मग कादंबरीला एक उच्च स्थानापर्यंत नेण्यामध्ये या वुमन कादंबरीकारांनी त्यांचं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं. अगदी पुरुष कादंबरीकाराप्रमाणे वुमन कादंबरीकारांनी त्यांचं कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आपल्याला दिसून येतं. स्टुडंट, टुडे वी स्टॉप हियर. इन द नेक्स्ट व्हिडिओ वी हॅव टू स्टडी द इंडियन सिनॅरिओ इन द नॉव्हेल. हे भारतीय चित्र काय होतं. त्यानंतर आपल्याला नॉव्हेल म्हणजेच नॉव्हेला ही टर्म कशा पद्धतीनं नॉव्हेल म्हणून विकसित झाली ती डेफिनेशन आपल्याला स्पष्ट करायची आहे. आणि त्याच व्हिडिओमध्ये आपण एलिमेंट्स ऑफ नॉव्हेलचे काही घटक जे आहेत ते आपल्याला अभ्यासायचे आहेत. सो टुडे वी हॅव लर्न इन शॉर्ट द हिस्ट्री ऑफ नॉव्हेल. सो टुडे वी स्टॉप हियर.